अजित पवार यांच्या राजकीय खेळीने एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारला मोठी ताकद मिळाली आहे. अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पद देखील देण्यात आलं. शिवाय त्यांच्या गटातील अनेक आमदारांना मंत्रीपद देण्यात आलं. राज्यात पालकमंत्री पदी अनेकांना संधी मिळणार असे बोलले जात आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील अजितदादा गटातील आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे व आमदार यशवंत माने यांच्यापैकी स्थानिक आमदारांना पालकमंत्री मिळणार अशी चर्चा आहे. त्यावर मोहोळचे आमदार यशवंत माने यांना प्रश्न विचारले असता आम्ही तिन्ही आमदारांनी त्यांच्याकडे पालकमंत्री पदाबाबत मागणी केलेली नाही, अजितदादा सांगतील तोच पालकमंत्री होणार अशी प्रतिक्रिया त्यांनी लोकप्रधान न्यूज चॅनलशी बोलताना दिली. ऐका आमदार यशवंत माने काय म्हणाले ते. अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी भावी मुख्यमंत्री आणि जनतेतला मुख्यमंत्री असे बॅनर्स राज्यात झळकलेले आहेत, त्याला तशा पद्धतीने त्यांचं काम म्हणा. पहिलं तर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक एकमेव व्यक्ती आहे की सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला आमची सर्वांची कामं करण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि जनतेतील नेते ते वास्तविकता आज जनतेतील ते मुख्यमंत्रीच आहेत, परंतु ठिकठिकाणी भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे बोट झळकत आहेत. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी ती जी त्यांनी दिलेल्या शुभेच्छा ते प्रत्यक्षात लवकरात लवकर यावे आम्ही मी आज वाढदिवसानिमित्त अपेक्षा व्यक्त करतो. शेवटचा एक प्रश्न, सोलापूर जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्री मिळावा अशी मागणी होत आहे, त्या संदर्भात तुमच्या आमदार लेवलवरून कुणाचे नाव पुढे आहे किंवा काय? असं कुठल्याही प्रकारचं नाही. अजितदादा ज्याला संधी देतील तो मंत्री होईल, राज्यमंत्री होईल किंवा पालकमंत्री होईल. आमच्या पक्षामध्ये असं कुठलंही नाही की मला मंत्रीपद द्या आणि पालकमंत्री द्या असं कुठल्याही प्रकारे. आम्ही 3 आमदार आहोत सोलापूरमधील, आम्ही तिघांनीही मागणी केलेली नाही.